वडनेर भैरव इथे बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी खंडेराव महाराज कॉम्प्लेक्स मधील भैरवनाथ मोटर रिवाइंडिंग दुकानाचं शटर तोडून मोटरबुश, नवी आणि जुनी कॉपर वायर, जुनी व नवी मोटर आणि रोख रक्कम 40,000 असा एकूण 3,02,000 रुपयांचा ऐवज लंपास केलाय. या प्रकरणी वडनेर भैरव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शेख वडनेर भैरव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार उबाळे करतायत. माझं नाव निलेश गिदो पाचोरकर, राहणार वडनेर भैरव खंडेराव कॉम्प्लेक्स. इथं माझं मोटर वाढलं असून रात्रीच्या सुमारास चोरट्यानं धुमाकूळ घातलेला आहे सध्या. आणि माझं महत्वाचं मटेरियल वायर बुश काही पैसे होते जुन्या मोटरी होत्या शेतकऱ्यांच्या सर्व कमी 3,350,000 अग्नि चोऱ्यानं चोरून नेलेले आहे. कुलूप तोडलेला आहे, सेटर लॉक तोडलेला आहे. पोलीस कंप्लेंट केली आहे, अजून काही तशी पोलिसांकडून काही आली नाही सूचना. पोलीस चोर अजून काही सापडलेला नाही, चालू आहे तपास अजून पोलीस असे सांगताय मला. जागर जनस्थानसाठी देविदास जाधव, चांदवड.